नमस्कार, आज पुन्हा एकदा मी माझ्या यूट्यूबवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपण नेहमी आपल्या रोहित वडवी आउटडोअर गेमिंग चॅनलवर विविध खेळ तसेच शाळेतील शैक्षणिक उपक्रम यांचे व्हिडिओ आपण बघत असतात. आज मी तुम्हाला एका नवीन उपक्रमाबद्दल तुम्हाला आज माहिती देणार आहे. तो उपक्रम आहे माइंड स्पार्क. आमच्या शाळेमध्ये माइंड स्पार्क हा उपक्रम गेल्या 4 वर्षापासून व्यवस्थित चालू आहे, पण शाळेमध्ये विद्यार्थी लॅपटॉपवर माइंड स्पार्क सोडवतात, परंतु घरी गेल्यानंतरसुद्धा मोबाईलवर आपण माइंड स्पार्क सोडवू शकतो. तर ते माइंड स्पार्क आपण घरी मोबाईलवर कसं सोडवावं, त्याचं ॲप आपण कसं डाउनलोड करायचं, याचा आज आपण एक छानसा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर चला, कोणताही वेळ न घेता मी सरळ आपण माइंड स्पार्कच्या ॲप कसा डाउनलोड करायचा हा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम प्रत्येकाजवळ एक स्मार्टफोन असतोच, आणि त्या स्मार्टफोनमध्ये क्रोम नावाचं ब्राउझर असतं. तर सर्वप्रथम आपल्याला स्मार्टफोन ओपन केल्यानंतर आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्चमध्ये फक्त माइंड स्पार्क लॉग इन हे टाईप करायचं आहे. माइंड स्पार्क लॉग इन टाईप केल्यानंतर आपल्याला माइंड स्पार्क लॉग इनचा येलो डॉटमध्ये सिम्बॉल दिसेल. येलो डॉटमध्ये जो सिम्बॉल दिसतो त्या सिम्बॉलवर आपल्याला क्लिक करायचं आहे, आणि अशा प्रकारे माइंड स्पार्क हे ओपन होईल. EI माइंड स्पार्क एज्युकेशन इनिशिएटिव्ह यांच्या माध्यमातून हे ॲप तयार करण्यात आलेलं आहे. या ॲपवर मग आपल्याला लॉग इन आहे, ज्या स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्या ID तयार केलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांनी आपली लॉग इन ID टाकायची आहे. उदाहरणार्थ मी एका विद्यार्थ्याची ID टाकतो इथं, pritesh.gavit4. ही ID टाकल्यानंतर त्यांचा सांकेतिक कोडसुद्धा असतो 611. हा सांकेतिक कोड बरोबर टाकल्यानंतर त्यांच्यासमोर विषय हे येत असतात. इंग्रजी, गणित आणि मराठी हे 3 विषय आपल्याला येत असतात. डेमो म्हणून आपण एक विषय इथं उघडूया, आपण इंग्रजी विषयाकडे जाऊया. इंग्रजी विषय ओपन केल्यानंतर आपल्याला त्याची होमस्क्रीन दिसेल. त्याच्यावर वरती सुरुवातीलाच ॲड अ फ्रेंड, जर आपण 2 मित्रांनी जर सोडवायचं असेल एकाच मोबाईलवर तर तिथं आपण ॲड अ फ्रेंड करू शकतो. तसेच खाली आपल्याला जर इंग्रजी विषयाचे प्रश्न सोडवायचे असतील तर आपण लर्नमध्ये जाऊन ते प्रश्न आपण बघू शकतो. इथं कंटिन्यू आपल्याला करायचे आहे. या विद्यार्थ्याचा हा 50वा प्रश्न आलेला आहे. इथं आपल्याला या प्रश्नामध्ये एक वाक्य करेक्ट बनवायचं आहे. अशा प्रकारे विविध प्रश्न हे सोडवल्यानंतर येत असतात, आणि विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर हा वाढत असतो. आपण आपलं सेशन झाल्यानंतर आपण क्लोज करायचं आहे, येस म्हणायचं आहे, आणि होमस्क्रीनवर आल्यानंतर आपल्याला सेशनला लॉग आउट करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, हे ॲप जर आपल्याला होमस्क्रीनवर बाहेर पाहिजे असेल तर आपल्याला वरती 3 डॉट असतात किंवा डाउनलोडचं हे डॉट असतं, याच्यावर जाऊन आपल्याला ॲड टू होमस्क्रीन किंवा काही मोबाईलमध्ये इन्स्टॉल ॲप असतं. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, बघा या मोबाईलमध्ये ॲड टू होमस्क्रीन आहे, तर काही मोबाईलमध्ये इथंच इन्स्टॉल ॲप असतं, तर ते क्लिक करायचं आहे. ॲड टू होमस्क्रीन झाल्यावर ॲड करायचं आहे, आणि हे आता बाहेर ॲड झालेलं आहे. तर आपण बघूया कशाप्रकारे त्याचं बाहेर आपल्याला ते ॲप दिसणार आहे. हे बघा, बाहेर होमस्क्रीनवर ते आलेलं आहे.
आता आपण क्रोमवर न जाता आपल्या बाहेरच्या ॲपवरून त्याला क्लिक करून आपलं माइंड स्पार्क सेशन करू शकतो. तर नक्कीच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त मुलांनी घरी आता सुट्ट्यांमध्ये माइंड स्पार्कचं सेशन करा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. थँक्यू.